आजच्या व्हिडिओमध्ये आपण भगवान शंकराची संपूर्ण भारत देशामध्ये असणारी जी महत्वपूर्ण बारा स्थानं आहेत त्या बारा स्थानासंबंधाने शिवमहापुराणामध्ये कोटी रुद्रसंहिता म्हणून जे प्रकरण आलेलं आहे त्याच्यामध्ये या बारा स्थानांचा उल्लेख केला गेलेला आहे बारा स्थानाचं वर्णन करणारे जे काही श्लोक का आहेत त्याला द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र म्हणून संबोधलेलं आहे त्याचा पाठ आज आपण करणार आहोत चला तर सुरू करूयात द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र ओम श्री परमात्मने नमः अथ श्रीद्वादशज्योतिर्लिङ्गानि सौराष्ट्रे सोमनाथञ्च श्रीशैले मल्लिकार्जुनम् उज्जयिन्यां महाकालम् ओङ्कारमलेश्वरम् परल्यां च ञ्यां भीमशङ्करम् रामेशं, नागेशं दारुकावने, वाराणस्यां तु विश्वेशम् त्र्यम्बकं गौतमीतटे तु केदारम् गृष्मेशं च शिवालये एतानि ज्योतिर्लिङ्गानि सायं प्रातः पठेन्नरः कृतं प्रापम् स्मरणेन स्मरणेन विनश्यति स्मरणेन विनश्यति पुण्डलिका वृदाहरिविठलश्रीज्ञानदेव तुकारां कण्ढरिनाथ भगवान् की जय माौली ज्ञानेश्वरमहाराज की जय ॐ नमः पार्वतीपतये हर हर महादेव।